मी दिलू नाही अभि बी रेडी. अरे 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 झालं. आज आपलं बाहेरचं वातावरण बघा, ऊन आहे ना आपल्याकडे मम्मी. दिल बघा तिकडे. आज सर्व दिल बद्दल दाखवूया. दिल काय खाते, दिलला कसं आपण साफ करतो. आज दिलचं वार आहे ना, संडे. साफ करायचं एकदम वातावरण नॉर्मल. चाईमध्ये कोण नाही, सर्व रूल्स फॉलो करतात. व्हेरी गुड. आता तुम्ही विचारता, खूप माणसांनी विचारलं तर दिल काय खाते तुमची. हे दिसतंय तुम्हाला. आणि हे काय छोटा पीस नाही बघा, दिसतंय केवढा मोठा. हे ब्रेस्ट पीस आहे, म्हणजे पूर्ण बोनलेस आहे, बोनलेस. आता दिल बघा, हे पूर्ण खाईल आणि अजून लागेल तर तुम्हाला दाखवतो मी. आणि तुम्ही विचाराल मी तिला असं डायरेक्ट हे असं का नाही खाल्लं. जर असं मी तिच्यासमोर टाकलं ना तर ती खाणार नाही. तिला असं तोडून द्यावं लागतं. तिला सवय लागली तोडून द्यायची. तर बघा असे पीसेस करायचे, असे पीसेस आणि तिच्यासमोर टाकायचे. आणि ती प्लेटमध्ये दिलं तर नाही खाणार ती. आता मी तुम्हाला आम्ही दिलला कसं साफ करतो ना, हफ्त्यातून एकदा किंवा 2 हफ्त्यातून एकदा 2दा असं आम्ही साफ करतो. त्यासाठी बघा हे असतं एक हँड ग्लोव्ज आहेत. ह्याच्यात हे लागणारे नाही, ते प्लास्टिकचे आहेत बघा, असे मूव्ह होतात. ते म्हणजे एकदम आपले टायरला कसे असतात ते, जे जास्त लागत नाही टायरमधून निघतात तसे येते. हे फक्त हँड ग्लोव्ज आहे. राईट हँडमध्ये घातलं मी हे. आता ह्याला हे केलं. आता दिलचं रिॲक्शन बघा. तिला माहिती आहे ह्याच्याने काय होतं. दिल हे बघ काय. चल आतमध्ये चल, साफसफाई करायला चल. काय करायची आहे. चल आतमध्ये मग, चल आतमध्ये, चल आतमध्ये. ते मारते बघा. चल आतमध्ये, चल आतमध्ये, आतमध्ये चल. चल आतमध्ये लवकर. चल आतमध्ये, चल आतमध्ये. ती बघा कुठे पळाली बघा. कुठे पळाली. आणि मम्मी तू काय करते इकडे. गहू साफ करते. आता तुम्हाला वाटेल की ती आता एका जागेवर बसून आरामात काढायला देणार नाही. तिचे फर ती काढायला देणारच नाही. आता तिच्यावर बघा कसं करायला लागेल. आता मिडल रूम मध्ये आली, मधल्या रूम मध्ये बघा पळते बघा. दिल तुझं का ऑपरेशन करतो मी इकडे. काय ओरडते. अरे तुझ्यासाठीच आहे ते. तुला काय लागतंय का ते. लागतंय का तुला ते. नाही असं तू असे तर घाबरले असती ना तू आता. अरे दिलू तू काय छोटी आता हे करायला, नखरे करायला. लहानपणी पण करायची ना. बघा ती परत बाहेर पळाली बघा. कुठे गेली बघूया. परत तिकडे बसले तर परत तिकडे जातो. वेण्या काय आंघोळ घालायला देत नाही ना कोणकोणते डॉग पण. तशी ती साफ करायला देत नाही. दिलू साफ नाही करत. ती बघ पळाली परत गेली आतमध्ये. ती बघ किती जोरात बघा. ती बाहेर गेली बघ, त्या दरवाजाच्या इकडे गेली. दाखवतो तुम्हाला तो. तिच्या पाठी माझी पण एक्सरसाइज होते. जर तुम्हाला वाटत असेल ना ती जाड आहे, ते जाड बीड काय नाही. ती लय धावते जोरात. दिल पकडली माझ्या दिलला. पकडली. कशी पकडली माझ्या दिलला. वो करू नको. तू स्ट्रॉंग आहे का मी स्ट्रॉंग आहे. दिल एवढे जोरात घाबरतील ना ते माणसं बघणारी. ते बोलतील तू किती घाबरवते. तुझं शांत असते ना. फक्त साफ करायची घाण होती थोडीशी. चला आता साफ करायचं दिलला. दिलचे केस काढायचे. दिलला चिची खाल्लीस ना तू आता. एवढा मोठा चिकनचा पीस खाल्ला तू. आणि इथे बघा आमची मॅडम जमलेली आहे. फायनली गिव्ह अप केला तुम्ही. माझ्यावर गिव्ह अप केला. आता तुझे केस काढणार मी, तुझे फर साफ करणार मी. दिलू नाही अभि बी रेडी. अरे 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 झालं. आता कुठे गेली. आता आमच्या नेबरच्या घरी गेली ती बघा. तिकडे अशी ती जात नाही, पण आज गेली. दिल्ली इकडे नाही साफ करत ये. एक तर सांगतो तुम्हाला, ते कॅमेऱ्यावरती पकडून तर मला काय तिला साफ करता येणार नाही. तर ते पॉसिबल नाही. कॅमेरा बंद करून दोन्ही हाताने पकडून मला तिला दाबून एकदम साफ करावं लागतं. आणि हफ्त्यातून एकदा किंवा 2दाच आम्ही साफ करतो. म्हणजे तिचे फर एकदम हे राहतात. जे एक्स्ट्रा फर असतात ना, जे निघायचे फर असतात ते हे अशा काढल्यामुळे ते मग बाहेर पडत नाही. म्हणून तिचे केस जास्त पडत नाही ना. कुठे गेली. ती बघा आली टायगर आली बघा. टायगर आता बघा ती कशी. आता तिची शेपटी बघा केवढी जाड झाली. म्हणजे ती एकदम
दिला आतमध्ये नका जाऊ. आता तुमच्या घरी पण तुमचे पेट असे करतच असतील आणि त्याच्या पाठी जाऊन आपली एक्सरसाइज होते चांगली. तू दमू शकते, मी दमणार आहे का तुझ्या पाठी? असं करायला दे. हा, ग्लाउज घातलं की नको करायला देऊ काय असतो टनो. आता दिलला गुस्सा आलाय. आता दिलची पप्पी कशी खायची? माझी दिलू क्यूट दिलू आहे की नाही? दिलचा दिल कुठे गेला? त्या साईडला गेला दिल तुझा दिल. चल तुला चिची देतो. चल चिची देऊ तुला, थांब. नाही. आणि इथे बघा मम्मीसाठी मी गिफ्ट मागवलंय. लास्ट व्हिडिओमध्ये मम्मीला बोललेलो मी तुला जे वस्तू पाहिजे ते देणार. आता ह्या बॉक्समध्ये काय असणार तुम्ही सांगा. जर तुम्ही रोज व्हिडिओ बघताय तर मम्मी माहिती पाहिजे ना याच्यात काय असणार. दिल आली आतमध्ये तू. आता कशी आली? का आली तू? पाऊस पडतो ना बाहेर. पावसाला म्हणून ती आली जरा. केवढा जोरात पाऊस आला बघा. आता आतापर्यंत ऊन होता. आता बाहेर पाऊस आहे आणि आता पण आतमध्ये रेसिपी एन्जॉय करूया. आता नमस्ते. आज मी फ्रँकी बनवते चपातीची. नवीन साडी घालून. नवीन कुठे, कधीची आहे साडी. कधीची म्हणजे एक दिवस अगोदर घेतलेली आहे. आता ब्लाऊज कधी शिवायची? ब्लाऊज आहे ना मॅचिंग. मग तेच नाही, ते ब्लाऊज घालायची. मॅचिंग. पॅन मध्ये 1 चमचा तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये हे 2-3 पाकळे लसूणचे घेतले, म्हणजे 3 पाकळे लसूणचे बारीक कापून घेतले. हे मोठे 2 कांदे घेतले, बारीक चिरून घेतले कांदे. आणि हा एक गाजर छोटासा. कांदा गाजर बघा थोडा फ्राय करून घेतलाय. आणि आपल्याला फ्राय आहे ना, जास्त पण नाही करायचं आहे. आता त्याच्यामध्ये हे बटाटा एक किसून घेतलाय, साल काढून किसून घेतलाय. कच्चा बटाटा आहे, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये आता टाकून देते. पाणी काढते पहिलं. आता बटाटा कांदा गाजर चांगला फ्राय करून घेतलाय बघा 2 मिनिटं. आता त्याच्यामध्ये हा कोबी टाकते. आता जसं तुमच्याकडे भाज्या असतील ना त्या पद्धतीने तुम्ही टाका. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे मिरची आणि अर्धा चमचा काली मिरी पावडर. आता चिली फ्लेक्स नसेल तर लाल मसाला टाकायचा. लाल मसाला टाकायचा. तर मीठ टाकायचं चवीपुरतं. हे भाजी बनली आहे ना त्या हिशोबाने मीठ टाकायचं. आता ही भाजी बघा मस्त छान झालेली आहे. आता मी भाजी उतरते आणि मी चपात्या लाटून ठेवलेले आज आहे. तवा आहे ना मी गरम करायला ठेवलेला. बिडाचा तवा लय वजन आहे ना. लय वजन आहे, 2 हाताने त्याला पकडायला लागतो. तवा तापलेला आहे. आता त्याच्यावर मी चपाती टाकते. नॉर्मल जशी भाजतो तशी भाजून घ्यायची ना. हा, आपण जशी भाजतो तशीच भाजून घ्यायची आहे. 2 अंडी 2 पेल्यामध्ये फोडून घेतले. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. एकदम नावाला मीठ टाकायचं. आता हे चांगलं फेटून घ्यायचं. थोडासा नावाला तेल टाकायचा अर्धा चमचा आणि त्याच्यामध्ये बटर टाकायचा. आता हे सारखं करायचं. आता त्याच्यामध्ये हे अंडा टाकते. आपला अंडा टाकलाय. आता त्याच्यावरती ही आपली चपाती. वा वा वा. आणि थोडा गॅस बारीक करायचा. स्पेशल फ्रँकी बनते वाटतं. थोडा गॅस बारीक करायचा. आता हे तू चपाती फुगलाय का आमलेट फुगलाय? आमलेट फुगलाय. आता फिरवते बघ. चपातीला चिटकलं ते. हा, आता मी याच्यामध्ये चपाती काढून देते. अंड्याचा भाग वरती ठेवायचा. खाली चपाती आहे ना. हा, अंडा ओला असतो ना तेवढ्यातच चपाती टाकायची, म्हणजे ती अंड्याला चिपकली पाहिजे. तर हे आहे रेड चिली सॉस. रेड चिली सॉस आपल्याला पाहिजे तसं घ्यायचं. कमी पाहिजे जास्त पाहिजे आपल्यावर आहे. ग्रीन चिली सॉस सेम टाकायचा. ते एकाला कमी एकाला जास्त नको, नाही भांडण व्हायचं दोघांमध्ये. खाणाऱ्यांमध्ये नाही होणार. खाणाऱ्यांमध्ये नाही होणार, कारण जाणार ते एकाच्या पोटातच आहे. आता याच्यामध्ये हे काय आहे? मायोनीज. हे पण अर्धा करायचंय बघ. लावून घ्यायचं. आता त्यांना भाजी वाटून देते. ती हेल्दी रेसिपी झाली. चपाती, ऑमलेट, त्यावरून ही भाजी. भाजीमध्ये आपले 3 बनतील.
आता त्याच्यावरती हे चीज किसून टाकते. टूथपिक. वा वा वा, आपली फ्रँकी एकदम रेडी आहे ना. हे खाल्लं तरी पोट भरेल मला असं वाटतंय. आता तुम्ही इकडे बघा, आपली रेसिपी एकदम रेडी आहे. काय हॉटेलमध्ये जायची गरज आहे मम्मी, सांग जरा. घरी बसूनच आपल्याला असं एकदम कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय. इकडे 2 आहे बघा. मी तर खरं सांगू, माझं एकानेच पोट भरणार आहे. लवकर दुसरी उचला आणि तुम्ही खाऊन टाका. मला सर्व बघणाऱ्यांना एक गोष्ट सांगायची की फ्रँकीच्या नावावर जर लहान मुलांच्या पोटामध्ये जर आपल्याला भाजीपाला टाकायचा असेल ना, आणि ते पण ते लोक नखरे करतात किंवा न कंप्लेंट करतात, तर ही अशी रेसिपी खूप छान आहे. आपण बनवून द्यायची छोट्या मुलांना. आणि आपल्याला पण जर नखरे असतील तर आपण पण अशीच रेसिपी बनवून खायची. कारण समजतच नाही की आतमध्ये एवढी सर्व भाजीपाला आणि आपण एवढा सर्व भाजी खातोय. असं वाटतं की मी एकदम फ्रँकी एन्जॉय करतो. त्या एन्जॉयमेंट मध्ये आपले व्हेजिटेबल्स पण आपल्या पोटात चालले. आणि असं नाही की ते फ्रँकी आहे म्हणून कधी पण बनवायचे. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, तुम्ही दुपारी जेवणाच्या टायमाला पण बनवू शकता. अशी आहे की हे तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता, तुम्ही ब्रेकफास्टला पण खाऊ शकता, आणि हेच तुम्ही डिनरला पण आणि लंचला पण खाऊ शकता. म्हणजे अशी रेसिपी कधी पण बनवू शकता. आणि रेसिपी चवीला विचाराल तर एकदम छान झाली आहे. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. बनवल्यानंतर कमेंट करा कशी झाली आहे, आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर फेसबुकवर शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा.